ॲज तुझ्या बायला की धडता तर जमणीत पडा ना बरोबर सगळे लिटर आहे ना थोड़ा इधर ले तो वो लगेगा उसका यो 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 एक वाढले असतं एक एकदा सावळले तर मागचं एवढे नाही उतरले थोडा ऊपर लाच मारतो लो सौका डाऊन मत कर साइडी रहो पटोला साइडी रहो तुम्ही साइडी रहो